नमस्कार, मी अंतरा. स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक नमकीन रेसिपी. नमकीन मध्ये आपण बघणार आहोत काजूचे 3 प्रकार. त्यामध्ये एक खारवलेले काजू, दुसरे मिरीवाले काजू आणि तिसरे लाल मिरचीच्या पावडरचे काजू. तर हे 3 फ्लेवर्स आपण घरच्या घरी खूप छान पद्धतीने, अगदी सोप्या पद्धतीने मार्केट सारखे बनवू शकतो. अजिबात त्याला वेळ लागत नाही. हे झटपट होतात एकदम आणि खूप छान लागतात. बाहेरच्या पेक्षा सुद्धा हे घरी खूप छान पद्धतीने बनवले जातात आणि खरंच खूप हे छान लागतात. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपलं चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आता आपण मसाला काजू म्हणजेच नमकीन बनवणार आहोत. आपला पहिला फ्लेवर आहे खारे काजू. आपला पॅन तापलेला आहे. यामध्ये साधारण 1 ते 2 टेबलस्पून तेल घालायचंय. इथे मी तेल वापरलंय. तुम्हाला जर बटर किंवा तूप वापरायचं असेल तुम्ही वापरू शकता. मी आता 200 ग्रॅम काजू घेतलेले आहेत, ते मी ह्याच्यात टाकणार आहे. तर हे मंद आचेवर छान गुलाबी होईपर्यंत भाजायचंय. याला छान आता गुलाबीचा रंग यायला सुरुवात झाली. आपल्याला अजून थोडे गुलाबी करायचे आहेत. आपल्याला हे मंद आचेवरच भाजायचंय. फुल गॅस करू नका, नाहीतर ते जळू शकतात. आपले छान हे गुलाबी मस्त भाजून झालेले आहेत. आपण आता याच्यामध्ये 1 TSP मीठ टाकणार आहोत आणि हे छान मीठ व्यवस्थित परतून घ्यायचंय, म्हणजे मीठ हे सगळीकडे लागलं जाईल. तर आता आपले हे मीठ लावलेले खारे काजू हे तयार झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण हे एका डिश मध्ये काढून घेऊया. आता आपण एका टिश्यू पेपरवरती हे सगळे काजू काढून घेणार आहोत. आपले मस्त खारे काजू हे तयार झालेले आहेत. आता आपण दुसरे फ्लेवरचे काजू तयार करायला घेऊया. आपण आता याच पॅन मध्ये दुसऱ्या फ्लेवरचे काजू करणार आहोत. तो दुसरा फ्लेवर आहे मिरीवाले काजू. 1 टेबलस्पून तेल घालणार आहोत. तेल चांगलं तापलेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये 200 ग्रॅम काजू घालणार आहोत. परत हे आपल्याला छान गुलाबीसर होईपर्यंत परतवायचंय. मस्त गुलाबीसर आपले काजू भाजून झालेले आहेत. 1 टेबलस्पून मिरी पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, हाफ टीस्पून चाट मसाला, हाफ टीस्पून काळं मीठ आणि हाफ टीस्पून साधं मीठ. आता आपल्याला हे छान मिक्स करायचंय, म्हणजे आपले मसाले हे सगळीकडे छान मीठ लागले जातील. तर आता आपले हे छान भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण हे एका टिश्यू पेपरवर काढून घेऊया. काढताना शक्यतो टिश्यू पेपरवरच काढायचे, म्हणजे जर एखादं जास्तीचं तेल असेल तर ते टिश्यू पेपर हे सगळं शोषून घेतो. तर आता आपले मिरीवाले काजू हे तयार झालेले आहेत. आपला तिसरा फ्लेवर आहे लाल मिरचीच्या फ्लेवरचे काजू. याच पॅन मध्ये आपण 1 टेबलस्पून तेल घेणार आहोत. यामध्ये 200 ग्रॅम काजू टाकणार आहोत. आपण हे छान मिक्स करून घ्यायचे. आपण हे छान परतून घ्यायचे. सेम आपण आधीच्या काजूप्रमाणेच हे छान गुलाबीसर भाजून घ्यायचे. हे छान गुलाबीसर भाजून झालेले आहेत. 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. तुमच्याकडे इथे काश्मीरी नसेल तर साधी मिरची पावडर वापरली तरी चालेल. हाफ टीस्पून मिरी पावडर, हाफ टीस्पून गरम मसाला, हाफ टीस्पून काळं मीठ आणि हाफ टीस्पून साधं मीठ. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचंय, नाही तर हे खाली लागू शकतं. मंद आचेवरच आपल्याला हे छान मिक्स करायचंय. तर आता आपलं हे छान मिक्स करून झालेलं आहे. आपण गॅस आता बंद करूया. आपले लाल मिरचीच्या फ्लेवरचे हे काजू तयार झालेले आहेत. आपण हे टिश्यू पेपरवर काढून घेऊया. तर आता आपले हे लाल मिरचीच्या चवीचे काजू तयार झालेले आहेत. अशा प्रकारे आपले 3 फ्लेवरचे काजू हे तयार झालेले आहेत. खारे काजू, मिरीवाले काजू आणि लाल मिरची पावडर काजू. हे 3 फ्लेवर खूप छान लागतात. हे आपण घरच्या घरी खूप छान पद्धतीने बनवू शकतो. जसे आपल्याला मार्केटमध्ये मिळतात तसेच आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने हे फ्लेवर बनवू शकतो. हे खूप छान लागतात आणि हे घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये जर भरून ठेवले तर 10 ते 15 दिवस आरामात हे टिकू शकतात. जेव्हा आपण हे फ्लेवर तयार करतो किंवा या चवीचे आपण काजू तयार करतो ते फक्त काढताना टिश्यू पेपरवर काढा, म्हणजे काय होईल, जर कुठे जास्तीचं तेल राहिलं असेल तर टिश्यू पेपर शोषून घेतो, म्हणजे आपले काजू हे छान असे कोरडे होतील.
हे बघा, काजू हे छान असे कोरडे झालेले आहेत, अजिबात तेलकट झालेले नाही आहेत, कारण आपण हे काढताना सुद्धा टिश्यू पेपरवर काढलेले आहेत. तिन्ही फ्लेवरचे काजू हे तयार झालेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. जेव्हा तुम्ही बेल आयकॉनचं बटन दाबता तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येतं की आपला नवीन व्हिडिओ हा अपलोड झालाय. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.